डाळ तांदूळ न भिजवता अवघ्या 10 मिनिटात झटपट हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता। अगदी घरच्या साहित्यात एक असं जिन्नस यामध्ये घाला की ज्यामुळे ह्याची चव आणखीन वाढेल आणि हे छान मऊसूद होते। नमस्कार मंडळी, प्रीती समय रेसिपीज मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक मजेशीर रेसिपी तयार करणार आहोत, चला तर मग पाहूया। सर्वात प्रथम आपण इथे एक चटपटीत चटणी तयार करणार आहोत। तर मी इथे 1/2 कप खोवलेला नारळ घेतलेला आहे, 2 ते 3 टेबलस्पून डाळे घेतलेले आहेत, 2 ते 3 हिरवी मिरची घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साखर घातलेली 1 चमचा, 1/2 लिंबू ह्यामध्ये पिळून घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला। तर इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे, एका भांड्यामध्ये आपण ही काढून घेऊया। चटणीमध्ये तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी वाढवू शकता। आता इथे फोडणी तयार करून घेतलेली आहे। गरम तेलामध्ये मी मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं आणि हिंग घातलेला आहे आणि ही फोडणी आपण ह्या चटणीवर घालून घेणार आहोत। तर मस्त अशी ही आपली चटपटीत चटणी तयार झालेली आहे, अगदी सुंदर ही चटणी तयार होते। चटणी आपली तयार झालेली आहे, त्याला बाजूला ठेवूया आणि एक मिक्सरचं मोठं भांडं मी घेतलेलं आहे। ह्यामध्ये 1 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाच्या पिठामध्येच आता आपण रवा घालणार आहोत। तर 1/3 कप मी इथे रवा घातलेला आहे। रवा बारीक आहे, बारीक किंवा मोठा कुठलाही रवा वापरू शकता। जितका रवा घेतलेला आहे तितकंच मी दही घेतलेलं आहे। एक छोटी वाटी मी खोवलेला ओला नारळ घेतलेला आहे। यामुळे हे अप्पे अगदी स्वादिष्ट लागतात आणि छान मऊसूद होतात। इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे, 1 कप पाणी घेतलं, त्यातलं 1/2 कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे। आता आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आणि हे पीठ जे आहे ते छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं। हे पीठ तयार करण्यासाठी मला 1 कप पाणी इथे लागलेलं आहे। आता हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे, एका भांड्यामध्ये आपण हे पीठ काढून घेऊया। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिलेलं पीठ आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते सर्व पीठ काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी, थोडंसं हे पातळच असतं। तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्यावर झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनटं ह्याला असंच झाकून ठेवूया विश्रांतीसाठी। 10 ते 15 मिनटानंतर हे पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे तर रवा थोडंसं पाणी शोषून घेतं। आता ह्यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत। तर इथे मी घेतलेला आहे कांदा बारीक चिरून 2 चमचे, 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, 2 चमचे किसलेला गाजर घेतलेला आहे, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आणि 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्यासुद्धा ह्यामध्ये घालू शकता। तर आता हे पीठ बघा अशा पद्धतीने मी तयार करून घेतलं आहे। थोडंसं पातळच पीठ ठेवायचं आहे। 1/2 चमचा मी इथे खायचा सोडा घातलेला आहे आणि पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। खायचा सोडा घातल्यामुळे अप्पे जे आहे ते छान असे मऊसूद होतात आणि दिवसभर असे मऊसूदच राहतात, त्यामुळे पीठ पण थोडंसं पातळच करायचं आहे। खूप घट्ट पीठ ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग ते खूप जाडजाड असे होतात। तर इथे मी अप्प्याचं पात्र गरम करायला ठेवलेलं आहे। यामध्ये थोडं थोडंसं मी तेल घालून घेते आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये थोडं थोडं अप्प्याचं पीठ आपण घालून घेणार आहोत। तर अशा पद्धतीने मी इथे अप्पे घालून घेते आहे। पीठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, हे पीठ थोडंसं पातळ आहे पण पातळच ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं अप्पे जे आहे ते छान मऊसूद राहतात। तर आता हे अप्पे मी घालून घेतलेले आहेत, यावर आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे 2 मिनटं। तर गॅसची आग जी आहे ती एकदम मंद ठेवायची आहे। तर इथे 2 मिनटं झालेले आहे, झाकण मी काढलेलं आहे। वरून थोडंसं पुन्हा आपण तेल घालूया कारण वरची बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे। आता हे आपण उलट करूया। अशा पद्धतीने हे अप्पे जे आहेत ते आपल्याला उलट करून घ्यायचे आहेत आणि दुसरी बाजू जी आहे तीसुद्धा चांगली खरपूस आपल्याला तयार करून घ्यायची आहे। अप्पे छान व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत, त्यामुळे गॅसची आग जी आहे ती कमीच ठेवायची आहे। बघा मस्त इथे हे अप्पे मस्त एक साईडने खरपूस तयार झालेले आहेत। आता 2 मिनटानंतर दुसरी बाजू देखील आपण मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आणि आता आपण हे काढून घेऊया। पहा दोन्ही साईडने हे अप्पे टम्म असे फुगलेले आहेत, अतिशय सुंदर हे अप्पे तयार झालेले आहेत आणि तितकेच ते सॉफ्ट आहेत। ओला नारळ घातल्यामुळे हे अतिशय सॉफ्ट झालेले आहेत, याशिवाय ह्याची चव देखील छान वाढलेली आहे।
त्यामुळे ओला नारळ असेल तर अवश्य तुम्ही ह्यामध्ये वापर करा। तर हे मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत बघा, दिसायलाही खूप सुंदर दिसतात, वरून थोडीशी क्रिस्पी आणि आतून अतिशय मऊ झालेले आहे। आणि दुसरी बॅच मी इथे तयार करून घेतलेली आहे, तर दुसरी बॅच देखील वरून मी आता थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे उलट करून घेते आहे। बघा किती सुंदर हे आप्पे तयार होतात, अगदी मस्त झटपट अगदी 10 मिनटामध्ये हा घरच्या साहित्यात नाश्ता तयार होतो आणि दिवसभर हे आप्पे छान असे मस्त मऊ राहतात। मुलांना टिफिनला तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, छोट्या छोट्या भुकेसाठी पटकन तयार करू शकता। तर इथे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत आणि मस्त आपण चटपटीत ही चटणी देखील तयार केलेली आहे। चटणी तर अतिशय यम्मी झालेली आहे आणि आता आप्पे बघा किती मऊ झालेले आहेत, अगदी सुपर सॉफ्ट जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत, त्या मुलांनाही खायला मजा येईल। आता एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट हे आप्पे तयार झालेले आहेत, अतिशय सॉफ्ट हे आप्पे तयार झालेले आहेत। तर चटणीसोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता। घरी जर का पाहुणे आलेले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही झटपट हा नाश्ता तयार करून घेऊ शकता। बघा किती सुंदर हे आप्पे तयार झालेले आहेत आणि या पद्धतीने तुम्ही त्यांना सर्व करू शकता, अगदी मुलायम सॉफ्ट मऊसूत जाळीदार। व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे। पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीचं, तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय।